नमस्कार, व्हेज दरबारमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत शीरखुर्मा। अगदी वेगळ्या पद्धतीने हा शीरखुर्मा आपण बनवणार आहोत आणि तुम्ही असा शीरखुर्मा बनवाल तर नेहमी आवडीने पितच राहाल। तर तुम्ही बघू शकता आपला शीरखुर्मा किती मस्त झालेला आहे। अगदी घट्टसर आणि अगदी परफेक्ट असा हा शीरखुर्मा तयार झालेला आहे। याच्यामध्ये आम्ही एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलेला आहे, ज्याने या शीरखुर्म्याची चव अजूनच वाढते। तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील। चला तर सुरू करूया शीरखुर्मा बनवण्यासाठी। सर्वप्रथम आपण काजू, बदाम आणि पिस्ते तुपामध्ये चांगले परतवून घेणार आहोत। लालसर होईपर्यंत परतवू द्यायचे आहेत। आता आपण त्यामध्ये दूध ऍड करूया। अर्धा लिटर, त्यापेक्षाही जास्त दूध घेतलेलं आहे, साधारण 3 पावशर दूध असेल। आधी आपण ते गरम करून घेतलेलं होतं आणि त्यावरची मलाई काढलेली नाहीये, ती जशीच तशी ठेवलेली आहे। तर हे दूध आपण चांगलं गरम करून घेऊया। दूध उकळी यायला सुरुवात झालेली आहे। इथे आपण शेवयांचा वापर करणार नाही आहोत, तसंच शीरखुर्मा बनवणार आहोत आणि बिना शेवयांचा सुद्धा शीरखुर्मा अतिशय छान लागतो। तेव्हा तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। आपल्या रेसिपीमध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, ज्याने आपल्या शीरखुर्म्याला अतिशय सुंदर अशी चव येणार आहे। तर सर्वप्रथम आपण त्याआधी खोबऱ्याचा कीस टाकूया। आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे खोबऱ्याचा कीस। आता आपण टाकतोय आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजेच खारीक पावडर, साधारण 3 चमचे। मिक्स करून घ्यायचंय। अतिशय सुंदर चव ह्या खारीक पावडरने येते आपल्या शीरखुर्म्याला। तसेच पाव चमचा वेलची पूड, आणि आपल्या आवडीनुसार साखर आपण त्यामध्ये ऍड करूया। चांगली उकळी येऊ द्यायची आहे। उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आपल्याला थोडंसं हे घट्टसर पण होऊ द्यायचं आहे, त्यामुळे थोडं जास्त वेळ उकळणार आहोत आपण हे। हळूहळू घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे। तर तयार झालेला आहे आपला इथे शीरखुर्मा। तर आपण सर्व करूया ड्रायफ्रुट्स सोबत। परत एकदा काजू, बदाम, पिस्ते। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा
बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तसेच या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.